ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ, ಬಿ ನ್ಯೂಸ್ ನೇಷನ್ ಕನ್ನಡಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ನಾನು ಮನೀಷಾ ಪಾಟೀಲ್. ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಸದಸ್ಯರ ಮೇಲೆ ದೂರು ದಾಖಲು ಮಾಡಿದ ಪರಿಸರ ಅಭಿಯಂತ. ವಿಜಯಪುರ ನಗರದ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ನಡೆಸಿದ ತಮ್ಮ ಅವ್ಯವಹಾರ ಮುಚ್ಚಿ ಹಾಕಲು ನಾಟಕೀಯ ರೂಪದಲ್ಲಿ ಸಾಮಾನ್ಯ ಸಭೆಯ ಬಹಿಷ್ಕಾರ ಮಾಡುತ್ತಾ ಹೊರ ನಡೆದ ಆಯುಕ್ತ ಹರ್ಷ ಶೆಟ್ಟಿ. ಸಭೆಯಲ್ಲಿ ಸದಸ್ಯರು ಉಪಮಹಾಪೌರ ಹಾಗೂ ಮಹಾಪೌರರ ಸಂಚಾರಕ್ಕೆ ಬಳಸುವ ಕಾರುಗಳ ಬಳಕೆ ಕುರಿತು ಕೇಳಿ ಚುನಾಯಿತ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಆಕ್ಷೇಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದರು. ನಿಯಮದ ಪ್ರಕಾರ ಯೆಲೋಬೋರ್ಡ್ ಕಾರುಗಳು ಬಳಸಬೇಕಾಗಿದ್ದು, ನಿಯಮ ಉಲ್ಲಂಘನೆ ಮಾಡುತ್ತಾ ವೈಟ್ಬೋರ್ಡ್ ಕಾರುಗಳು ಬಳಸಿರುವುದು ಸದಸ್ಯರ ಆಕ್ಷೇಪವನ್ನು ಉಂಟುಮಾಡಿದೆ. ಆಯುಕ್ತರು ಇದರಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಮಾಡಿರುವುದು ಕಂಡುಬಂದಿದೆ ಎಂದು ಆಕ್ರೋಶ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು. ಆಯುಕ್ತರು ಸದಸ್ಯರನ್ನು ಯಾವತ್ತೂ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳದೆ ಟೆಂಡರ್ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಮಾಡದೇ ಇರುವುದು ಆಯುಕ್ತರ ಸರ್ವಾಧಿಕಾರ ಧೋರಣೆಯಾಗಿದೆ ಎಂದು ಸದಸ್ಯರು ತಮ್ಮ ಆಕ್ರೋಶ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದರು. ಈ ಘಟನೆಯು ತಾರಕಕ್ಕೇರಿದಾಗ ತಮ್ಮ ಹಗರಣ ಹೊರಬೀಳುವ ಹೆದರಿಕೆಯಿಂದ ಆಯುಕ್ತರು ಕುಮ್ಮಕ್ಕಿನಿಂದ ಪರಿಸರ ಅಭಿಯಂತರರು ಮೂರು ಸದಸ್ಯರ ಮೇಲೆ ಜಲ್ನಗರ್ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆಯಲ್ಲಿ ದೂರು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಪಾಲಿಕೆಯ ಸಾಮಾನ್ಯ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಸರ್ವ ಸದಸ್ಯರು ಹಾಜರಿದ್ದು, ಪಾಲಿಕೆಯ ಸಾಮಾನ್ಯ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ನಡೆತಕ್ಕಂಥ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ವಿಷಯ ಪ್ರಮುಖವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರು ಆಕ್ಷೇಪ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿ ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯ ಮಹಾಪೌರರಿಗೆ ಮತ್ತು ಉಪಮಹಾಪೌರರಿಗೆ ಒಂದು ವಾಹನದ ಸೌಲಭ್ಯ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಏನು ಅವರಿಗೆ ಎರಡು ಇನೋವಾ ಗಾಡಿ, ಪೂಜ್ಯ ಮಹಾಪೌರರಿಗೆ ಉಪಮಹಾಪೌರರಿಗೆ ಏನು ಪಾಲಿಕೆ ಬಾಡಿಗೆ ಮುಖಾಂತರ ಏನು ಇನೋವಾ ಕಾರ್ ತೊಗೊಂಡಿದ್ದು, ಅವು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪಾಸಿಂಗ ಇರುವುದರ ಬಗ್ಗೆ ಮತ್ತು ಅವು ಖಾಸಗಿ ವಾಹನ ಇರೋ ಬಗ್ಗೆ, ಅಂದರೆ ವೈಟ್ ಬೋರ್ಡ್ ಇರೋ ಬಗ್ಗೆ ಸದಸ್ಯರಿಂದ ತೀವ್ರ ಆಕ್ಷೇಪವಾಗಿದ್ದು, ಇದು ಕಳೆದ ಮೂರು ತಿಂಗಳಿಂದ ಒಂದು ವೈಟ್ ಬೋರ್ಡ್ ಗಾಡಿ ಒಬ್ಬ ಪೂಜ್ಯ ಬಿಜಾಪುರ ಪ್ರಥಮ ಪ್ರಜೆ, ವಿಜಯಪುರ ನಗರದ ಪ್ರಥಮ ಪ್ರಜೆ ಒಂದು ಸುರಕ್ಷಿತವಲ್ಲದ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಯಾಣಿಸೋದ್ರಿಂದ ಅವರ ಒಂದು ಸುರಕ್ಷತೆಗೆ ಏನಾದರೂ ತೊಂದರೆ ಆದರೆ ಯಾರು ಜವಾಬ್ದಾರಿ ಅಂಥೇಳಿ ಶ್ರೀಯುತ ರಜಪೂತ್ ಅವರು ಪರಿಸರ ಅಭಿಯಂತರಾದಂಥ ಜಗದೀಶ್ ಅವರಿಗೆ ಪ್ರಶ್ನಾವಳಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇಂಥ ಒಂದು ದೊಡ್ಡ ತಪ್ಪ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ಇಂಥ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಯಾಕಪ್ಪ ಅಂದರೆ, ಪಾಲಿಕೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಕೆಲಸ ಇರಲಿ, ಸಾಣದಿರಲಿ, ದೊಡ್ಡಲಿರಲಿ, ಟೆಂಡರ್ ಪ್ರೊಸೆಸ್ ಮುಖಾಂತರ ಆಗಬೇಕಂತಿದೆ. ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಮೀಟಿಂಗ್ದಲ್ಲಿ, ಬಿಜಾಪುರ ಮೀಟಿಂಗ್ದಲ್ಲಿ ವೆಹಿಕಲ್ ಬಗ್ಗೆ ವಿಷಯ ಹೊಂಟಾಗ ನಮ್ಮ ಅಭಿಯಂತರಾದಂಥ ಜಗದೀಶ್ ಅವರು ನಾನು ಕ್ವಶನ್ ಮಾಡಿದೆ ಉಪಮೇಯರ್ ಗಾಡಿ ಎಲ್ಲಿದೆ ಅಂಥೇಳಿ. ಜಗದೀಶ್ ಅವ್ರ ಏನು ಹತ್ರ ಕೊಟ್ಟರು, ಉಪಮೇಯರ್ ಬಲ್ಲಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ಉಪಮೇಯರ್ ಅವರು ಒಂದು ದಲಿತ ಅಮಾಯಕ ಹೊಡೆದು ಜಬರನ್ ಪಟ್ಟಿ ವಸೂಲು ಮಾಡಿ ಹೊಡೆದು ಅವರು ಓಡಗಿದ್ದಾರೆ, ಅವ್ರ ಮ್ಯಾಗೆ FIR ಆಗಿದೆ, ಮತ್ತು ಗಾಡಿ ಎಲ್ಲದ ಅಂತೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕ್ವಶನ್ ಮಾಡಿದಾಗ ಅವ್ರು ನನಗೆ ಉಲ್ಟಾ ಮಾತಾಡಿದರು. ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಆಗಲಿ ಏನೇ ಒಂದು ತಪ್ಪು ಅವ್ಯವಹಾರ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು, ಏನೋ ತಪ್ಪು ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರು ಅವ್ರು ಕೇಳೋ ಹಕ್ಕ ನಮಗದ. ಸೊ ಅದನ್ನು ನಾವು ಕೇಳಿದ್ದೇ ತಪ್ಪಾಗ್ಯದ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಅವ್ರು FIR ಮಾಡ್ತಾರೆ, ಇದು ಅವ್ರ ದಾರಿ ಅಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾ ಹೇಳಕ್ಕೆ ನಾ ಬಯಸ್ತೀನಿ. ಸೊ ಮತ್ತು ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಇವ್ರು ಯಾರು ಕುಮ್ಮಕದಿಂದ ಇವರು FIR ಮಾಡ್ಯಾರ ಅದನ್ನು ನಮಗೆ ಆಲ್ರೆಡಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾಳೆ ನಾವು ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು ಮಾನ್ಯ ಸಿಂಗ್ MB ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬರು ಬಂದ ನಂತರ ಅವ್ರಿಗೂ ನಮ್ಮದೊಂದು ಡೆಲಿಗೇಷನ್ ತೊಗೊಂಡು ಹೋಗಿ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಸಚಿವರ ಜೊತೆ ನಾವು ಮಾತಾಡ್ತೀವಿ. ಮಾತಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳಿಗೆ ಈ ಥರ ಹರಾಶ್ಮೆಂಟು ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಮತ್ತು ಈ ನಾವು ನಮ್ಮ ಸದಸ್ಯರಿಗೆ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಸಿಬ್ಬಂದಿಯಿಂದ ಅನ್ಯಾಯನೂ ಆಗ್ಲಾಕತ್ತದ, ಮತ್ತು ಯಾವುದೇ ಇರಿಸ್ಪೆಕ್ಟೆಡ್ ಆಗಿ ನೋಡ್ಕೊಳತ್ತಾರೆ ಎಲ್ಲರೂ. ಬಿಜಾಪುರ್ಗೆ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಕಲ್ ಜೋ ಸಾಮಾನ್ಯ
सभा की जो मीटिंग थी कल, उस मीटिंग में हमारे तरफ से पहले हमारे गायकवाड़ मैडम को जो अंतर्राष्ट्रीय क्रिकेट के अंदर जिन्होंने हमारे बीजापुर का नाम रोशन किया है उनके लिए एक सम्मान रखे थे। उस सम्मान होने के बाद में जो बीजापुर के अंदर जो महानगर पालिका में जो भ्रष्टाचार हो रहा है वो भ्रष्टाचार को उजागर करने के लिए हमने महापौर और उप महापौर की जो गाड़ियाँ हैं वो कौन से इससे आप यूज़ कर रहे हैं, कौन से कानून के अंतर्गत आप यूज़ कर रहे हैं, क्योंकि वो गाड़ी महाराष्ट्र की गाड़ी है और उसे कर्नाटक सरकार का बोर्ड बटाकर आप महापौर और उप महापौर की गाड़ियों को यूज़ कर रहे हैं, ये कानून का उल्लंघन है। ये जो है कानून का उल्लंघन है, इसलिए जो है आप सबसे हम रिक्वेस्ट करते हैं कि हमें इसका जवाब दिया जाए। महापौर से पूजनीय महापौर से हमने रिक्वेस्ट किया कि वो हमारे इस सवाल का आप जवाब दें ताकि पूरे बीजापुर की जनता को इसके बारे में पता चले कि बीजापुर के महानगर पालिका में जो हमारे हर्षा शेट्टी साहब जो कमिश्नर हैं वो एक किस्म के भ्रष्टाचारी हैं बोल के खुली किताब मालूम करे, इसलिए हमने उनसे क्वेश्चन किया तो उन्होंने हमको किसी दूसरे वजह से उन्होंने हमारे मेंबरों के साथ झगड़ा करके मीटिंग को बायकॉट करके जाकर वो हमारे खिलाफ कंप्लेंट दर्ज कराए हैं। जो कंप्लेंट दर्ज कराए हैं तो हमने उनसे पूछा क्या आप अपराधियों का साथ देंगे, क्या जनता का साथ देंगे, क्या जनप्रतिनिधियों का साथ देंगे, क्या आप आरोपियों का साथ देंगे, क्योंकि जो गाड़ी उप मेयर की जो गाड़ी है वो महाराष्ट्र पासिंग की वाइट बोर्ड गाड़ी है, एक पर्सनल आदमी को एक पर्सनल मालिक की गाड़ी सरकारी इसके लिए यूज़ नहीं कर सकते, जिसका येलो बोर्ड होना चाहिए वो वाइट बोर्ड गाड़ी है, तो इसके अंदर कानून के अंदर पूरा कानून का उल्लंघन हो रहा है। तो हम लोग पूछने के बाद में ये लोग कमिश्नर जो है अपनी खामियों को छुपाने के लिए, अपनी चोरी को छुपाने के लिए मीटिंग की बायकॉट करके जो राजेश जोगेरी जो बीजापुर के अंदर एक बहुत बड़ा कांड करके चले गए हैं, जिन्होंने बीजापुर के अंदर एक दलित के बच्चे को सरेआम मार कर उसको पैसा वसूली कर रहे हैं, एक दलित के बच्चे को मार कर सरेआम उसका जो पैसा वसूल कर रहे हैं वो पैसे क्यों वसूल कर रहे हैं पूछने के बाद उसको मार कर जो ये कर रहे हैं वो एक अपराधी होकर वो कानून से भाग रहे हैं। ऐसे कानून से भागे हुए अपराधी को आप गाड़ी क्यों देकर पूछने के बाद में वो अपनी गलतियों को खामियों को कहाँ भा रहेंगे और जनता को मालूम पड़ेगा अगर बोल के बहाना बना के मीटिंग को बाइकआउट करके कमिश्नर ये दिखा रहे हैं कि वो एक भ्रष्टाचारी हैं और भ्रष्टाचारियों का साथ देंगे, वो दक्ष नहीं भ्रष्टाचारी हैं। जो दक्ष बोल के उनके लिए जो ये करे थे आज उनका जो ये है वो खुली किताब अब सामने आ गई है, वो एक भ्रष्टाचारी अधिकारी हैं बोलकर हम लोग जब उनके ये करें तो अपना पोल बचाने के लिए वो जाकर हमारे खिलाफ कंप्लेंट दर्ज कराए हैं, जिसमें 353 जो एक्ट लगाया गया है जिसमें वो एक्ट जो है हमारे लिए भी हम भी उतना ही इम्पोर्टेंट रखते हैं और वो भी उतना ही इम्पोर्टेंट रखें, कहीं भी कोई भी इसके अंदर गलती नहीं हुई, वो कंप्लेंट देकर हमको डराने की कोशिश कर रहे हैं और हमारी आवाज़ को दबाने की कोशिश की जा रही है और हम हमारी आवाज़ को नहीं दबाएंगे, हम हमारी आवाज़ को बुलंद करेंगे और कर्नाटक के कन्नड़ के जो ये हैं हमारे संगठन हैं उनको लेकर इसके खिलाफ इस कमिश्नर के खिलाफ हम लोग जो हैं भ्रष्ट कमिश्नर के खिलाफ हम होराट करेंगे और आने वाले दिन के अंदर इस भ्रष्टाचारी का हम पूरा खुली किताब हम सामने रखेंगे, क्योंकि इसने कन्नड़ की प्रतिमा को जो कन्नड़ है इस कन्नड़ की प्रतिमा को साथ ही इसने धोखा किया है, पूरे कर्नाटक के साथ इसने धोखा किया है, कन्नड़गिरी सब हम जो कन्नड़गिरी हैं इनके साथ हमारे साथ धोखा हुआ है, तो ऐसे कमिश्नर को फौरन ऐसे कमिश्नर को सस्पेंड करके इसका ट्रांसफ़र कर देना चाहिए ताकि बीजापुर के अंदर जो सौहार्द है उसे बरकरार रखा जाए और पूरे जो हमारे कॉरपोरेटर्स हैं उनकी जो मांग है उस मांग को हमारे मिनिस्टर साहब कबूल करते हुए उनका जल्द से जल्द उनका ट्रांसफर। संपूर्ण वार्तेगागी नोड़ता इरी बी न्यूज़ नेशन कन्नड़ा।